गाववाल्यान खातात मा खाऊकच वया त्याच्यासाठी तर आपलो जन्म असा। आपल्या कोकणात खूप वेगवेगळ्या रेसिपी असतात, खूप जुने रेसिपी आहेत जे आता कोण करत नाही। अशीच एक रेसिपी असते ती म्हणजे भेंड्याची कढी। भेंड्याची कढी बरोबर ऐकले मी, भेंड्याची भाजी म्हणाल नाही तर आमची ही वहिनी ना भेंड्याची कढी एक नंबर करतात। मी पण पहिल्यांदाच बघलंय आणि ऐकलंय। तर चला आता वहिनी बरोबर भेंड्याची कढी करूया आणि पोटभर जेवूया। चला तर वहिनी घरात असा काय बघूया। ये वहिनी। हो असा काय गे? हो असं येतं ये हां आता काय चापी वा माका हो तू का पिंडी बघ असं धर मग हो वहिनीने चापी दिली माळ मारूया की औषध दिलंय। हो आता काय भेंड्याची कढी घालते हो भेंड्याची कढी खडे घे शिकले शिकलोय काय मी आधीच शिकलो आधी कोणापासून आई आई शिकली हो वा आई भेंड्याची कढी मी आताच ऐकलंय बाई हल्ली आमच्याकडे नाही कोण करी आम्ही बाई करतो भेंड्याची कढी वा मस्त पैकी जाता भेंड्याची कढी चला हां आता भेंड्याची कढी शिकाय हां. ये हां कट कर दे मध्ये भेंडी केलं वाटा बडे रेडी आ। आता वाटपात काय काय घातले तर वहिनीकडून विचारून घेऊया काय काय घातले घ्यायच्या। धणे घातलंय मिरची घातलं हळद लाल मिरची हा लाल मिरची खोबरा खोबरा म्हणजे मच्छीचा करतात हा तसा मच्छीचा करतात तसा आणि ह्या चून सगळा घातला खोबरा खोबरा धणे हळद हळद पूड आणि चून कांदा कांदा म्हणजे माशाचा करतात तसा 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 नाव आहे माशा करतात तसा वाटा रेडी असा। आता पुढे बघूया चला हो माहिती भेड्यांचं काय केलं आणि चिरलं उभे उभे हा आणि त्याका मीठ घाललं आणि यो कानो फोडणी काने फोडणी भेडे उभे चिरले ना आणि का मीठ लावून ठेवले ना कितको अगं ठेवय ते 5-10 मिनिटं 5-10 मिनिटं मीठ लावून ठेवले ना भेड्यात भुतूत मीठ लागा आणि कानो। आता बघूया पुढे काय करतात ते। आता फोडणीत टाकायचं त्याल त्याल तुझी द्रमरे मी दाग केले ना बरी। आता पहिली कांदो टाकू हो कानो भाजून घेऊ कानो भाजत घातले ना कानो भाजून घेता बरोबर कानो भाजून आता भेणे भाजून घेता भेणे घातले ना कान्यात गुळगुळीत नाही जाणत गे नाही भाजीसारखे काही जायचे ना लोक भेण्याची भाजी खाणत नाही आणि तुमच्याकडे भेण्याची कढी खातं आमच्याकडे सगळे खातं तुमचे हे खातं नखरे न करता अगे बाई खातात अगे बाई सगळे खातात आमचे म्हणांतर म्हणूनच करतो भेण्याची कढी गव्हाग आवडतात ते भेण्याची कढी काय आवडतं आमकाय आवडतं बरा नखरे नाही म्हणून आपली करतय तरी मासे नाही गेले काय वाटप काढून तो आणि भेण्याची करू आहे ना माशाचं वार चुकलो तर हो माशाचं वार जे चुकलो तर मी माशाची करू माशाच्या जागी बेणे घालू आहे हो आता अशी थोडी मिरची टाकू हे करू त्यामध्ये भीतर शिजतो ठेवू वाईट वगैरे वाईट वाटप घालू आहे शिजायचं भेणे शिजण्यासाठी वाईट वाटप घातले ना आणि वाईट वगैरे आता ठेवते भेणे शिजाक तसेच माशाच्या जागी आता बेणे आहोत। आता खतखतला काय मग बाकीचा वाटप घालू आहे सोला बिला काय घालताय सोला सुद्धा घालतो मिरच्या आमटान घातली तरी चालतं ना आमटण सुद्धा वाटताना घातलाय तरी नाही तर मग सोला हा नाही तर सोला सोला बरी गो आमटानेपेक्षा आता असं ठेवू मायार खडे घे तुझा गोय काढीन दिया तेव्हा गोयची रेसिपी आई तेव्हा नाही काय मी ऐकलं आताच ऐकलंय बाई भेण्याची कढी तेवढे आमच्याकडे करत नाही आम्ही आपली करतो गोयात गोया आणि आमचा काय लांब नाही लांब नाही बरं असं तर गोयकारणीची नवीन रेसिपी आता शिजा सर काहीतरी गजाली सांगा आमका कसले येतात तसले सांग कसले बाई सांग तुला लहानपणीचे त्याचे शेजारणीच्या सोडून कसले सांग शेजारीचे कसले सांगतलं कसले सांगतलं शेजारणीचे सांगा नको किलेच कोणा गोयो नको बाई आमका तो शेजारणीचे नको सांगा नको नको बाकी असले कसले खाऊचे जेवचे सगळे सांग हो आज काय केलं आज केलं पोळ्याच्या भाकरी आणि चवळ्याची उसळ केली वा मग चवळे हाली टोकेले आली पावसानं टोके लागले नाही गे बरे होते तुझे चवळे माझे बरे मी घेतले तुझा सगळा व्यवस्थित मग आमच्याकडे राहायला आम्ही करू ना आम्ही आपली एकतच घेतो एकच घेतात
आणि आमचे मस्त चवळे हम्म. तेव्हा चवळ्याची उसळ हम्म. आणि पोळी पोह्याची केली. भाकरी एक नंबर. आणि आता म्हटलं भेंड्याची कढी करूया हम्म. मस्त जिरवाणी. माशी नाही हो जिरवाणी माशी माशाच नाही वार, आमच्याकडे. हो. आणि जेवूया आज आता. रविवार होतो, हो रविवार मासे होतो. येऊक नाही तेव्हा मासे तिनं येऊक. भेण्याच्या कडीयेचो बेत केलो आज. भेंड्याची कढी केली. हो. आणखी काय करतलं भेणे पोटात गेले आणि माशाचं वारही नाही चुकलो. चुकलो हो कडी नाही, माशाची मिरच्या काही फुकट नाही गेली. ना भेंड्याची कढी काय खाशी त्या मासे तरी तुझे काय दे काय सांगतोय, काय सांगतो खाऊन आता बघ. खाऊ का जोई आता. हा मग हे खा हे मस्त पैकी तुका लागतली परत सांगतले वहिनी मका करून देईन परत करून दे होय तर. असं सांगतलंय म्हणजे आता का आता शिकले मी, आता मी करून काय होय तर. आता परत कर आणि माका दे क्या होय होय देऊया. ते कसा मातला कसा बरोबर शिजले का समजताना वास बरो येता मग मग माशाच्या कडी यार को माशाच्या कढी सारखं वाच शिजावं. भेणे शिजत दिले आता सोला घालता. सोला घातली का कसं वेगळंच आंबट तिखट जाताला एकदम. हे 20 तारीख गेली तरी पाऊस नाही लागणार रखरखता मग गरम जाता. काय करते पाऊस गेलो होय. पाऊस सकाळी लागलो मग आणि आता बघ काय पावसात घाल भेण्याची कडी आणि पावसात बनाय बेगी. हा पावसात वेगळी बोलायचं वाटप घातलं, हो वाटाण घातलं आता भेणे शिजले आणि वाटप घातले ना. आता शिजलं काय झालं माशाची भेण्याची कडी दाखव. वास येता भाजी. चूल बरी हा ना नाजू. हो कैसून घ्याडलंय याडले बाण्यासून बाण्या गावतच हो. परत चुली वय तर बाण्याक जाय आणि काय मस्त चूल असा ना जागाय कमी लागता आणि बरी दिसता एकदम थंयच्या थंय. आणखी काय काय गे तुका नाही असं या गळा काय तू सांग. काय त्याला आता सांग काय करूया सांग. तुम्ही पण ही बेण्याची कडी करा घराकडे आणि आमका सांगा कशी लागली ती. मग मी तुमचे कमेंट वाईन दाखवतोय करा आणि मग कमेंट करा बेण्याची कडी तुमची कशी झाली ती. कडी रटमटाक लागली आवाज येता मस्त एकदम रटमटी. झाली गे हो झाली बाई. उकडो भात आणि भाजी ना होई एक नंबर. सुरे भात आता उकडो भात कोण खाणार नाही बाई. हो आमच्याकडे सुरळीत आम्ही आणि उकडो कोण खाणार नाही. अगे लोक आता मुंबई गाणी उकडो खातात घेऊन आम्ही नाही बाई आणि आमकडे लोक उकडे इकतात आणि सुरय खातात. हा तसं आम्ही नाही बाई आम्ही बाईला सुरळीत खातो. तुमची शेतीत नाही गे तसं सोड पण लोक शेती असलेली इकतात आणि आता उकळ ह्या सुरय खातात. हो कुपानार आता मिळताना ऐक मी आपले केव्हा तरी उकडे पिजे. पेज केव्हा आपली होई तर आपण जेली ती. भेण्याची कडी झालेली आहे. वहिनी जोग घातलेला मस्त भेण्याच्या कडीचा वास येता आणि माशाचा तुकडो पण आहे बरोबर. तर बघूया भेण्याची कडी कशी झाली ती. शब्द सुद्धा चुकतो वासा. भारी बघ माशाची कडी याची लागता सेम. हो बरं असा तर बाई एक नंबर कडी झालेली आहे. तुम्ही करा किंवा चुकान माशाची मिरसांग वाटल्यात आणि मासे नाही गेले तर आणि घरात भेणे असले तर ही भेण्याची कडी नक्की करा. आणि होय तुमका जर असे वेगळे जुने रेसिपी बघूचे असतील कोकणातले पारंपरिक तर आमका कसले रेसिपी बघूचे ते कमेंट करून सांगा. जर आमच्या आजूबाजू कोणाक येत असतील तर आम्ही ते नक्की बनवू आणि त्यांचे व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचू. कारण जुना आता सोना असा आणि त्याचा पाकच व्हाया. तर मी जयतर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा आमचे व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करू अजिबात विसरा नको.